गंमत आली असते हो गायकवाड, पण आमच्या बाळने घोटाळा केला. काय केलं? आम्हाला त्यांनी कोंडूनच ठेवलं ना. पण नेहरूंसमोर निदर्शन करायचं, त्यांचा मार्ग अडवायचा म्हणजे गायकवाड. आपण नंगे, आपण नंगे. वीर वामनराव जोशी आमच्या बरोबर तुरुंगात असायचे. आम्हाला नेहमी म्हणायचे, काय कबीरा आखडा बाजार मे लिए लुखाटी हात, जो फुके घरापनो चलो हमारे साथ. पण आपाजी बोलणं वेगळं आणि तसं करायचं प्रत्यक्ष म्हणजे तेच महत्वाचं आहे गायकवाड, तेच महत्वाचं आहे. नगरच्या तुरुंगामध्ये आम्ही होतो, तिथं आम्हाला पंडितजी साधेपणाचं महत्व सांगायचे. नुकतेच रशियाला जाऊन आले होते, प्रभावित झाले होते लेनिनच्या दोन खोल्या पाहून. आम्हाला म्हणायचे, जगातल्या असंख्य गोरगरिबांना क्रांतीचा संदेश देणारा हा क्रांतिकारक लेनिन दोन खोल्यांमध्ये राहतो. दोन खोल्यांमध्ये राहून त्यानं रशियामध्ये क्रांती केली, अवाढव्य रशियाचं राज्य केलं. असं साधेपणानं राहिलं पाहिजे असं आम्हाला सांगायचं. कुणाला? आम्हाला. गायकवाड, 47 साल देश स्वतंत्र झाला आणि ही स्वारी छातीवर गुलाब अडकून निघाली. कुठे? कुठं? ब्रिटिश सरसेनापतीच्या टोले जंग शाही महाराज झाला. अरे का तुम्ही त्यांना पत्र लिहिलं होतं ना? त्याचं उत्तर आलं. मला म्हणाले, काय करू, पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा सांभाळण्याकरता अशा जागेमध्ये राहणं क्रमप्राप्त आहे. वाईट वाटलं गायकवाड, अतिशय वाईट वाटलं. ते असं की सामान्य माणसासारखा पंडितजींनी प्रत्यक्षता प्रश्न केला. अरे कसली प्रतिष्ठा, सतत तळातळ स्वतःला बसवलं पाहिजे, विचारित राहिलं पाहिजे. मी कुणाचा पंतप्रधान? रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्या सर्वसामान्य माणसाचा मला काय अधिकार आहे शाही महालात राहण्याचा? पंडितजींनी या देशाला काही धडा नाही घालून दिला. परिणाम काय झाला गायकवाड? नेहरूंच्या नुसत्या राणीचं अनुकरण करणारे छोटे आणि खोटे नेहरू देशभर निर्माण झाले. खरंय, तुमचा तो साहेब राहतो तेवढा मोठा, तुमचे मालक त्यांचे साथी. बघा काय चाललंय. खरं सांगू का, या देशामध्ये आता काही चांगलं घडणं जरा कठीण.